सकाळी 7 वाजता महिला आंघोळीला गेलेल्या आहेत, कपडे बदलतायत आणि त्या परिस्थितीत त्यांच्यावरती हल्ले या राज्याचे प्रशासनाचे अधिकारी करतात. लाज वाटली पाहिजे. तुम्ही काल नाशिकमध्ये धर्मध्वजा फडकावलेत ना. बाहेर आले पिढ्या आमचे तिथं घर आहे. तुम्हाला एक निवेदन आलं, अरेंजमेंट चेंज करू नका. आमचं म्हणणं आहे ते बिल्डरांनी ज्यांनी त्या जमिनी घेतल्या त्याच्या बाजूला माझ्या हातात नाही. नाही मग तुम्ही गेले कसे? ज्या पद्धतीनं त्या वृद्ध महिलांना मारहाण झाली आपण खरोखर पाहाय आणि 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 हे IAS ऑफिसरचं काम नाही. आता दांडा घेऊन मारणं हे IAS ऑफिसरचं काम आहे का? अजिबात नाही. दुसरं काही असं ते मान्य नाही. IAS ऑफिसर आता काठी घेऊन मारतो आणि तो नवीन ट्रेनिंग ऑफिसर आहे. मेरे पास एक 80 इयर्स ओल्ड महिला बैठी, उसका हाथ आपने तोड़. मेरे पास और 10 महिलाएं. आप देखो जरा, आपको भी माँ बहनें सब कुछ है ना.